भाजपाची कोर कमिटीची बसका हो रुटीन भाग आसा। पक्षाच्या संघटनेविशीं ह्या बसकेत चर्चा जाली। 40 मतदारसंघात पक्षाचो विस्तार करप हे संघटनेचे काम आसा। सद्याक तरी मंत्रिमंडळ फेरबदलाची कांय चर्चा जावंक ना म्हूण भाजपाचो प्रदेशाध्यक्ष दामू नायक उलयला। RDX गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। कोर कमिटीची मीटिंग ही आमचो एक रुटीन भाग। प्रदेश अध्यक्ष झाल्यानंतर पार्टीचे फॉर्मेशन म्हणजे सगळी मंडळां जाली। मंडळाच्या नंतर 2 डिस्ट्रिक्ट ज्यो आसात ताजे डिक्लेरेशन जाले। तातूंत एक डिस्ट्रिक्टाची जी समिती आसा दक्षिण तांचे बरोबर हांव तांकां मेळून तांचे सगळे समितीचे वांगडी आसात मेंबर्स आसात तांकां सगळ्यांक शॉल घालून तांची बैठक जाली। उत्तरेची फाल्यां आसा आणि त्याचबरोबर मेळावे जे आसात ते मेळावे सुरू जाल्ले आसा 40 मतदारसंघात। तर कोर कमिटीच्या मिटिंगेक ह्या संदर्भात सगळे विषय आसात ते दवरप। दुसरे पार्टीचे येणारे ज्यो कार्यावळी आसात त्यो एक आमचो रुटीन भाग। पयली कोर कमिटीन बसता, ताजे नंतर मागीर आज जी प्रदेशाची मिटींग आसा त्या प्रदेशाची मिटींगेन जिल्हा आनी ताजे नंतर मंडळ स्तराचेर तो कार्यक्रम व्हरप आणि त्याचो एकूण भाग म्हणून कोर कमिटीची मिटींगेन सगळे विषय मोदी विधी सगळ्यांना भेटून आला तुम्ही, मंत्रिमंडळ फेरबदलाची चर्चा आहे, काहीतरी चर्चा झाली असणार। भेटणं हे स्वाभाविक आहे, कारण तो पण एक पार्ट आहे राजकारणाचा आणि पक्षाच्या संघटनेच्या याचा। आणि आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते तसेच माननीय पंतप्रधान म्हणून तांकां मेळप, होम मिनिस्टर तांकां मेळप, JP नड्डाजी आमचे अध्यक्ष तांकां मेळप आणि आमचे संघटन मंत्री हांकां मेळप आणि बाकीचे जनरल सेक्रेटरी तांकां मेळप। लागोपाठ त्या सगळ्या हातून भितर पक्षाच्या संबंधीतच सगळे विषय असतात। त्या विषयावर बीजेपी MGP मध्ये घडणाऱ्या घटना आणि आज MGPच्या नेत्यांनी BL संतोष यांची भेट घेतली, काय घ्यावी पण अचानक कसं काय भेट घेतली? मला पण भेटणार आहे। म्हाका सांगो, हे जे तुमचे अलायन्स असताना ते इतके डिफरन्सीस कित्या खातीर डिफरन्सीस तातूंत भितर तसो डिफरन्सीस अशें कांयच ना। आम्ही भारतीय जनता पार्टीचे संघटनात्मक काम करतात आणि संघटनेच्या बाजून भितर आम्ही 40 मतदारसंघ आम्ही जे संघटनेन मजबूत करप आसा हो एक कितें म्हणटा प्रोसिजर न्ही। प्रत्येक पक्षाक तशें आपले अधिकार आसात आणि आपापल्या हातून करचे, पण जे मतदारसंघ आमचे आसात त्या मतदारसंघ आम्ही शेवटी आमीच हे करतले न्ही घडटले तो। आणि ज्या मतदारसंघान बेज इतली बांदून आसा त्या बेजेच्या संदर्भान आम्ही वाडप विस्तार करप होच तर हे संघटनेचो मूळ गाभा।